महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, स्वराज्याचे पहिले संस्थापक शहाजीराजे भोसले, महाराष्ट्राचा जाणता राजा, स्वराज्य रक्षक, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले, अखंड महाराष्ट्राची प्रेरणा असणाऱ्या माँसाहेब जिजाऊ आणि या मातृभूमीसाठी ज्या शहीद क्रांतिकारकांनी आपल्या रक्ताचा अभिषेक या मातीत घातला, या सर्व क्रांतिकारकांना मी प्रथम त्रिवार मानाचा मुजरा करते। परिवर्तनाच्या वाटा या समूहातर्फे घेण्यात आलेल्या छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत निशरयुक्त शरद येडगे इयत्ता 8वी महाराष्ट्र विद्यालय बार्शी संभाजीराजे यांच्या चरित्रातून आपण काय शिकावे यावर माझं मत मांडणार आहे। मित्रांनो, प्रथम तर मी दिलगिरी व्यक्त करते की मी माझ्या राजाचा इतिहास केवळ 5 मिनिट या वेळेत मांडते, कारण या इतिहासाचा स्वराज्याचा बलदंड महासागर हे लहान नाही। असो, पहिली गोष्ट म्हणजे संकटावर मात करता आली पाहिजे। मला तर वाटतं सगळ्यात जास्त राजाच्या चरित्रातून ही गोष्ट शिकली पाहिजे, कारण संभाजीराजांवर बालपणापासून संकटाचं वादळ सतत घोंघावताना दिसतं, तेही पार मृत्यूच्या दारापर्यंत। संभाजीराजे अवघे 2 वर्षांचे असताना मातोश्री सईबाई यांचे निधन झालं आणि अवघं आकाश काळवटल्यासारखं झालं। संभाजीराजाच्या इतिहासातला असं एकही पान नाही की जिथं संकट नाहीत, पण त्या संकटावर पाय रोवून न थकता उभं न राहता त्यांनी समर्थपणे झेपही घेतली। आणि हीच गोष्ट आजच्या सकल तरुणांनी राजाच्या चरित्रातून शिकली पाहिजे, कारण काय झालंय ना, या महाराष्ट्रात मृत्यूवर विजय मिळवणाऱ्या संभाजीराजाचा इतिहास आमच्या कणाकणात आणि नसानसात असूनही आजची युवा पिढी संकटात आली आहे। हा अपयश आला की सरळ आत्महत्या करताना दिसतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे। संकटावर कसं तुटून पडायचं, त्याचं नियोजन कसं करायचं हे राजाच्या चरित्रातून शिकलं पाहिजे। दुसरी गोष्ट म्हणजे निर्व्यसनी आणि उत्तम बलदंड शरीर। मित्रांनो, गेल्या 2 वर्षात म्हणजे त्या कोविडच्या काळात आपल्याला शरीराचं महत्त्व कळते। आपल्याकडे जर उत्तम आणि निर्व्यसनी शरीर असेल तर आपण मृत्यूवर विजयही मिळवू शकतो, पण सध्या व्यसनाचं प्रमाण एवढं वाढलंय की संभाजीराजांसारख्या महापुरुषांच्याही जयंत्या पुण्यतिथी आम्हाला दारू पिऊन साजऱ्या कराव्या लागतात। सगळ्यात दुर्भाग्य हे त्या महापुरुषांचंच की जे चुकीच्या वेळी चुकीच्या देशात जन्माला आले। हा त्यांचा अपमानच नाही का? कारण खरे संभाजीराजे आम्हाला कधी कळलेच नाही तो। जर कळले असते तर अशा गडावरून मशाली आणताना दारू पिऊन आणल्या नसत्या। अहो, ज्या माझ्या राजाला सुपारीच्या खंडाचं व्यसन नव्हतं, त्याच स्वराज्यात एक मावळाचा व्यसनाधीन होतोय, हे सांगताना सुद्धा तोंडाची वळखळते राजे। आपल्याला जर वाटत असेल की संभाजीराजाचं बलिदान आपल्याला व्यर्थ जाऊ द्यायचं नाही, तर आपण व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे आणि व्यसन करणाऱ्यालाही थांबवलं पाहिजे। कारण काय झालंय ना, संभाजीराजासारख्या चरित्र संपन्न आणि निर्व्यसनी राजाचं नाव हे एका बिडीसारख्या वस्तूला देण्यात आले। अहो, औरंगजेबानेही त्यांची एवढी बदनामी केली नाही हो, त्याने तर त्यांना एकदम ठार मारले, पण आपण आज पावलं ना पावली त्यांची बदनामी करतोय आणि पुन्हा एकदा त्यांना वेदना देऊन मारतोय। अहो, माझ्या राजाला कसलंही व्यसन नव्हतं म्हणून तर मरणालाही निधड्या छाताडानं तोंड देणारं बलदंड शरीर त्याच्याकडे टिकून होतं। म्हणूनच आपलं शरीर जर उत्तम असेल तर आपण मृत्यूवर विजय मिळवू शकतो, ही गोष्ट राजाच्या चरित्रातून शिकायला मिळते। तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा आदर करा, त्यांना संरक्षण द्या। मित्रांनो, हा मुद्दा तुमच्या पुढे मांडताना माझ्या राजाला बदनाम करण्यासाठी काही इतिहास विरोधक पापी लोकांनी तुळसाथोरा, त्यांची कमळाभोई, त्यांची मंजुळा, गोदावरी यासारखी बिनबुडाची व बिनपुराव्याची पात्र माझ्या राजाच्या चरित्रात घुसवली आणि त्यांची अतोनात बदनामी केली। अहो, जो माझा राजा स्त्रियांचा इतका आदर करायचा, तो राजा असं वागूच कसं शकेल? त्यांनी सुरुवात केली ती आपल्या श्री सखी राज्ञी जयती येसुबाई यांच्याकडून दिसतो। येसुबाईंच्या हातात त्यांनी स्वतः राज्यकारभार दिला। राज्यकारभाराबरोबरच येसुबाईंच्या हातात त्यांनी सही शिक्क्याचे अधिकारही दिले। 350 वर्षांपूर्वी त्यांनी स्त्रियांना घोड्यावर बसवण्याचे, तलवार चालवण्याचे स्वतंत्र दिले होते। प्रश्न पडला पाहिजे की ज्या स्वराज्यात स्त्रियांचा छळ केला तर हातपाय कलम केले जातात, त्या स्वराज्यातील संभाजीराजांवर असे आरोप कसे करू शकता हो तुम्ही? चुकीची वाटते ही गोष्ट, आणि हीच गोष्ट आजच्या मला विकसित महाराष्ट्र राज्याच्या समाजात वावरताना जास्त सांगावीशी वाटते। कारण आज वेळोवेळी आपण बलात्काराच्या घटना ऐकतो आणि कान अगदी सुन्न होऊन जातात। दिवसा ढवळ्या स्त्रियांचा छळ केला जातो, तेही कोणत्या कायद्याचा विचार न करता। हे आज का घडतंय? तर आजची युवा पिढी संभाजीराजांचा, शिवाजीराजांचा इतिहासच वाचत नाही। म्हणून मी सांगते की जो समाज आपला अखंड लाभलेला पराक्रमी इतिहास विसरू शकतो, तो समाज त्या इतिहासाची पुनरावृत्ती का करू शकत नाही? आणि म्हणून तो फक्त शंड होतो। हीच खरी वेळ आहे संभाजीराजांच्या स्वराज्याचं संरक्षण करण्याची। बिशात झाली नाही पाहिजे त्यांना राजमाची वर तोंड करून वाईट नजर स्त्रियांवर टाकण्याची, आणि हीच गोष्ट पहिल्यांदा तरुणांनी संभाजीराजाच्या चरित्रातून शिकली पाहिजे। म्हणून मी वेळोवेळी सांगते की इतिहास वाचा, तो अंगीकारा। संभाजीराजे डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नव्हे, तर तो डोक्यात घुसवण्याचा विषय आहे। ते आदर्श तुम्ही घ्या। संभाजीराजांच्या इतिहासातून पालकांनी, युवकांनी तर शिकलंच पाहिजे, तसेच पालकांनीही शिकलं पाहिजे, तरच हा साठा साठवून एक आदर्श महाराष्ट्र घडेल अशी एक आशा आणि दृढ विश्वास व्यक्त करते। धन्यवाद।